अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त बावली. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्र्यनुसये करुणी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणांगतासी तू आधार. अंतरयामी ब्रह्मस्वरूप, बाह्य गुरु नररूप स्वरूप. काखी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू कर कमळी. कुठे षडभुजा कोठे चार, अनंत बाहू तू निर्धार. आलो चरणी बाळ अजाण, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकुनी अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिधली रिद्धी सिद्धी अपार, अंती मोक्ष महापद सार. केला का तू आज विलंब, तुझ विण मजला ना आलंब. विष्णु शर्म द्विज तारुनिया, श्राद्धी जेवला प्रेममया. जंभे देवा त्रासविले, कृपामृते त्वा हासविले. पसरी माया दितिसुत मूर्त, इंद्रा करवी वधिला तूर्त. ऐसी लीला जी जी शर्व, केली वर्णिल कैसी सर्व. घेई आयु सुतार्थी नाम, केला त्या ते तू निष्काम. बोधियले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. ऐसी ही तव कृपा अगाध, कान ऐकसी माझी साध. धाव अनंता पाहिन अंत, न करी मध्येच शिशुचा अंत. पाहुनी द्विजपत्नी कृतस्नेह, झाला सुत तू निस्संदेह. स्मर्तुगामी कलितार कृपाळ, जडमुढ रजका तारी दयाळ. पोटशुळी द्विजतारी अला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धारिला. सहाय्यकाना दे अजारा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पल्लविला, उदास मज विषयी झाला. वंध्या स्त्रीची सुत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. निरसुनी विप्रतनूचे कोड, पुरवी त्यांच्या मनीचे कोड. दोहविली वंध्या महिषी, ब्राह्मण दारिद्र्या हरिसी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिधला सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीचा मृत भ्रतार, केला सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज हस्ते विप्रमदास, हरुनी रक्षिले त्रिविक्रमास. तंतुक भक्ता क्षणात एक, दर्शन दिधले शैलीनेक. एकत्र वेळी अष्टस्वरूप, झाला अससी पुन्हा रूप. तोषविले निज भक्त सुजात, दाखवुनी प्रचिती साक्षात. हरला यवन नृपाचा कोड, समता ममता तुझला गोड. राम कन्हैया रूप धरा, केल्या लीला दिगंबरा. शीला तारिल्या गणिका व्याध, पशुपक्षी तुझ देती साध. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मूढ मंत्र न चलागे जाण, पावे नरस्मरणे निर्वाण. डाकिण शाकिण महिषासूर, भूते पिशाचे झिंद असुर. पळती मुष्टी आवळुनी, धून प्रार्थना परिसोनी. करुनी धूप गाईल नेमे, दत्त बावनी जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाच्या उरेन शोक. राहील सिद्धी दासी परी, दैन्यपदा पळत दुरी. नेमे बावन गुरुवारी, प्रेमे बावन पाठ करी.
यथावकाशे स्मरी सुधी यम नादंडे त्यास कधी अनेक रूपी हाच अभंग भजता नडेन माया रंग सहस्त्रनामे वेश अनेक दत्त दिगंबर अंती एक वंदन तुझला वारंवार वेदश्वास हे तव निर्धार थकला वर्णन करता शेष कोण रंकनी बहुकृत वेश अनुभव तृप्तीचे उद्गार ऐकुनी हसता खाईल मार तपसी तत्वमसी हा देव बोला जय जय श्री गुरुदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त